माझी सुट्टी संपत्तील्याचा माका जाणवला आणि मी गेले रानमेव जोडणं. तर ह्या रस्त्यातनं चरचर आवाज करत पानांवरनं पाय देत आम्ही बाहेर निघालो. कितीतरी वर्षांनी या पंपाजवळ इलं. ह्या रस्त्यानं आम्ही किती वर्षांनी इलो नव्हतो आणि त्याच्यानंतर येऊन पोचलो तेलीवाडीतल्या बावड्याजवळ. या बावड्याजवळ आणि पंपाजवळ मी लहान असताना यायचे. त्याच्यानंतर आम्ही गेलो आटका शोधूक. पहिले आटका शोधूक मी उपासनाच निघालेलो, पण बाबा पण मागसून इले आणि आमका मदत केल्याने. आटका शोधता शोधता गडका झाडात जाऊन अडकली. तिका सोडवूचो प्रयत्न केलो. गडकेक सोडवूचो कसो तरी प्रयत्न केलो आणि नंतर एकदा गडका आमच्या हाताक लागली आणि मी घराक येऊक निघालो. एवढी आटका जमवलो आणि पुढे चलत होतो तर वाटेत आमका कंदा दिसली हिरवी. तर हिरवी करवंदा काढून घेतलो. हिरव्या करवंदांचा लोणचा करून खाऊया असं औषध सांगलेलं आहे म्हणून निघालो. तिकडनं आम्ही निघालो पुन्हा माळावर जाऊन आम्ही रानमेव शोधूक गेलो. तर आमका चाराबोरा दिसली. ती आम्ही भरपूरशी चाराबोरा काढूचो प्रयत्न केलो आणि ती गोळवलो. आता तुम्ही बघू शकतास माझ्या पिशवेत अटकात करंदात आणि चाराबोरा पणत. आता आम्ही इलो देवळाजवळ. हे आम्ही कैरे तोडत होतो आंब्यांच्या लोणच्यासाठी. तर आमका एवढे काय हाताजवळ लागत नव्हते, त्याच्यामुळे उपासना दांडो घेऊन काढूचो प्रयत्न करत होतो. आणि बाबा इलेने सांगतात दांडो माझ्याकडे दे, मी पटापट काढते, तू लय टाइमपास करतोस. पण ती दोघवली काय एकमेकांचं ऐकत नव्हती. मग शेवटी 3-4 आंबे गोळवलो आणि घरात येऊन निघालो.